नमस्कार, मम्मीज किचन मराठीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवूया ढोकळ्यासाठी लागणारी चटणी। ही चटणी तुम्ही ढोकळ्याबरोबर खाऊ शकता। तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकूया, पुदिना टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकूया, 2 मिरच्या टाकूया, 1/4 काळे मीठ टाकूया, साखर अर्धा चमचा टाकूया, थोडे लिंबू पिळूया, फोडणी घालून केलेला ढोकळा टाकूया, ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट करून घेऊया। आता ही आपली ढोकळ्यासाठी बनवलेली चटणी तयार आहे। आता ही सर्व करूया। तुम्हाला जर ही चटणी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या फॅमिलीला शेअर करा। आता ही आपली चटणी ढोकळ्याबरोबर खायला तयार आहे।